गणपतये नमः। वैगो जल्दी में तू गेला 4 घंटे पाव का मला नाही काही असं तू पुत्राड पुरे जल्ले जल्ले आईले आईले रेडी असताना रेडी जाऊन बाहेर बसला हंगा हंगाच बाहेरी जल्ले जल्ले आवे रेडी जाऊन येतो असेल जल्लू रंगा रेडी जल्लू वय्यम्मा रेडी चली पापा असते थोडं जगे साधारण असते होड नाही बा त्या घालन तू कोणाक एकलेक दत्ताले बचा ना बचा वेळ देते मग बचा Maka tukka sohonu wancu kajaina tunat lemegele awas kesali Maka tukka sohonu wancu kajaina tunat lemegele awas kesali Tukka polo cak tole jak yetta tu maka dolan senne kerta tu bago maka tu bago tu natle देवारा घरेला ये या मैं ये या आरा मेरे उन पावली से ये या भाई सती आले का पुता आरा मेरे पावली ला सीता उधर हट गो ये कड़ा उधर कड़ा जीवस्तनाची मेगे लत्तील वर्डिक पडक म्हण माके काशी जलती की कसं कोडचे मेगे पूत अर्जंट कामात हुबली चमकाला सुंदरी आज खेळचे ना सुंदरी वचात्र आज ते खेळचे ये ना वैगो सीता सुंदर या कोणवाडी दीपुता गे कादिरा अंगश गे चूडाक चमचे जेव हडका की नॉनचिवे नॉनची नक्का बा आम्ही चूडाक नॉनची गाल काय नती नॉनची नाही म्हणाले चमची जेव कवे चमचिवे नका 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 आम्ही हाताने खातात स्वीट काढा ती नाही स्वीट काढा चिल्ले क पद्धत की एस्ता मग पदत्ता एस्ता सांगवा ता तिंगण आमानिका एदे देवांगण मागे कशा बाबा मा नुता गैस पुतयो ना मग पण सांगा अक्का मक्का टाकनंत सांगवा गैस पुतयो ना सांगता
बल्ली बाबा मा चेल्ले पळनो आवनी केळू వచ్చివా नक्क पुता बैस थोडे वेळ बैस आणि आम्ही बाहेर सरतांची 2 दिवसांनी ತಿಳಿಸಿತಾಂಚ कसं म्हण जायत पुता 2 दिवसाना कसं म्हण ತಿಳಿಸಿ याची चल्लने कसं म्हण सांगका नवा कसं लारा चल्लेस म्हणून हे चल्ले दाखवच ना तू मेगेल नांक तांबडी कोर्ण काढली मोतीने तिगेल पंतिवे हस्ते सोंडेल शियस दोळ मळरी साणूर वेणूर शेस माळी खाली मक्कस पळा ते अंतून थई बॉब घालायला हृदय दडदड आणि केर बिल्ला अना मक हळडीक नक्का अना ऐकलवा मक हळडीक नक्का माकाय नका माक मिनी नका मक्क ताज्या पोट नका आम्ही निवारणीक जाईना तिका आता कसं करची म्हणता त्याच जण काही नक्क काही नव्हे अंक देवाना रखू का